नमस्कार. मी हेमा कळके. आज मी तुम्हाला स्मोकिंगचं नवीन डिझाईन शिकवते. यापूर्वी जर माझं डिझाईनचं चॅनल तुम्ही बघितलं नसेल तर पहिले एपिसोड्स बघा, म्हणजे नक्की तुम्हाला आणखी माहिती मिळेल. तर चला आपण आज नवीन सुरुवात करूया. हे आज आपण डिझाईन करणार आहोत. तो तयार फोटो असा दिसणार आहे. हे तुम्ही इतकं सगळं करायला हवं असं नाही. तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही करू शकता. आणि ह्याच्यात मी लाईनवर केलेलं आहे, पण चेकवर करणं सोपं जातं, म्हणून आधी चेकवर करावं. आणि लाईनवर करायचं असलं तर 5 इंचाच्या पेन्सिलच्या लाईन मारून घेऊन त्या चौकोनाप्रमाणेच केलं तरी हे असं दिसतं. 2 रंग अगदी क्लिअर दिसतात. त्याची गंमत वेगळी असते. आता ही मी हाताने काढलेली आकृती आहे, की ती तुम्हाला सोपी पडेल आणि जेव्हा तुम्हाला अडचण येईल तेव्हा ही आकृती बघितली तर तुम्हाला पटकन समजेल. तर ह्या आकृतीप्रमाणे आपण आता सुरुवात करणार आहोत. ही पहिली जी लाईन आहे ही आपण कायम सरळ एक लाईन घालून घेतली की बरं पडतं, की त्याच्याप्रमाणे चौकोन मोजायला बरं पडतं. नेहमीप्रमाणे हे सरळ कापून घेतलेलं आहे. कारण कधी-कधी चौकोन तिरके असतात आणि तुम्हाला नंतर पंचाईत पडते. तसं होऊ नये म्हणून आधी चौकोन कापून घ्यायचे आणि मग ही सुरुवात पहिल्या लाईननी करायची आणि त्याच्यानंतर हे सुरुवात करायची. तर आता आपण कसं करायचं ते बघूया. इथे आपण सुरुवात करताना हे व्हाईट चौकोनापासून सुरुवात केली आहे आणि खालनं सुरुवात करून वर गेलो आहे, ते लक्षात ठेवायचं. हे बघा, इथे हा मी व्हाईट चौकोन घेतला आहे आणि व्हाईट चौकोनापासून सुरुवात करून आपण वर जाणार आहोत. तर इथे शेजारी मी सुई घालून घेतली. हे आता तुम्हाला सगळं माहिती आहे. हे आपण पहिली ओळ घालून घेणार आहोत. इथून आपल्याला वर जायचं आहे. नेहमीप्रमाणे वरनं येताना धागा वर ठेवायचा आहे आणि ओढून घ्यायचं आहे. मग खाली यायचं आहे. एक लक्षात ठेवायचं की आडवा धागा खेचायचा आणि उभा धागा खेचायचा नाही. हे तत्त्व लक्षात ठेवलं तरी उभे धागे जास्त खेचले जाणार नाहीत. हे अंतर सतत तेवढंच राहिलं पाहिजे आणि फक्त आडवा धागा खेचला पाहिजे. त्याप्रमाणे ही पहिली ओळ आपण करून घ्यायची आहे. ही खेचण्याची क्रिया आहे, ही एकदा तुम्हाला जमली की तुम्हाला स्मोकिंग करणं खूप सोपं जातं. ती जमताना कधी-कधी थोडा त्रास होतो, पण सातत्याने केल्यानंतर ती जमायला लागते. आपल्याला रंग कुठलाही घेता येतो. ह्यात मी आत्ता डार्क रंग घेतला आहे, तर त्याची आणखीन एक वेगळी मजा आहे. कॉन्ट्रास्ट घेतला तर ते वेगळं दिसतं. ही आपण अशी एक पूर्ण लाईन घालून घ्यायची आहे. आता आपण दुसरी लाईन कशी घालायची ते बघूया. या आकृतीवरनं तुम्हाला आता कळेल की ही नेहमीसारखे टाके घातलेले नाही आहेत. पहिला लाईन घातल्यानंतर दुसरं टाका आपण इथेच उचलून घेतला, पण लगेच इथे घातला नाही आहे. तो आपण आणखीन खाली आलो आहे आणि खालनं दुसऱ्या चौकोनात गेलो आहे, परत वर गेलो आहे, परत खाली आलो आहे. ही वेगळी पद्धत आहे. ही मी तुम्हाला आता दाखवणार आहे. हे बघा, इथून मी आता इथे टाका घातला, दोरा वर ठेवला, हा खेचून घेतला, इथे हात ठेवून ह्याच्या खाली इथे आपण सुई घातली आणि नेहमीप्रमाणे ह्याच्यानंतर इथे न घालता, बंद न करता आपण तसेच खाली उतरलो आणि खालच्या चौकोनात सुई घातली. हे जरा वेगळं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. इथे सुई घातली आणि परत तसंच खालच्या ह्याच्यावर आलो आणि आता इथे इथून शेजारच्या चौकोनात घालून इथे आपण धागा तो बंद करायचा आहे, दोरा खाली ठेवायचा आहे आणि हे ओढायचं आहे. ओढल्यानंतर या वरच्या चौकोनात आपण सुई घालायची आहे आणि त्याच्या शेजारी घालून हा चौकोन बंद करायचा आहे. तुमच्या लक्षात येत असेल आता हे सगळे निळे चौकोन वर येत आहेत आणि आता परत आपण खाली खाली उतरतो आहे, त्यामुळे इथे परत आपण पहिल्यासारखंच करायचं आहे की इथे आपण सुई घालून घेतली आणि परत आणखीन एक चौकोन आपण खाली आलो आणि मग शेजारच्या चौकोनात घातलं. सुई शेजारच्या चौकोनात घालून हा टाका ओढून घेतला आणि मग वरती लगेच वरच्या चौकोनात गेलो. तिथे शेजारी जाऊन तो चौकोन ओढून घेतला. परत आपल्याला इथून खाली उतरायचं आहे. इथे लगेच शेजारी घालून हा टाका बंद करायचा आहे. वरचा चौकोन बंद करायचा आहे.
आता तुम्ही बघितलं असलं तर इथे 1 2 3 आणि 4 असे 4 हे आपण खाली उतरलोय. आता इथे हा टाका लगेच बंद करून इथून परत आपल्याला वर जायचं आहे. इथून लगेच खाली घालायचं आणि आता इथून खाली आपल्याला जायचं नाही आहे, त्याच्यामुळे इथे हा लगेच इथे बंद करायचा आणि इथून वर जायचं असल्यामुळे इथे हा टाका बंद करायचा नाही आणि ह्याच्या वर जायचं आणि इथे हा टाका बंद करायचा. हे तुमच्या लक्षात आलं का? हे बघा, इथे आपण हा वर गेलो. आता एक चौकोन खाली उतरायचं, हा टाका बंद करायचा, रेशीम खालीच ठेवलंय आपण. आता परत एक टाका आपल्याला वर चढायचा आहे. हा बघा, एक टाका वर चढलो आपण, तिथे तो बंद करायचा शेजारच्या ह्याच्यात घालून. तुम्ही आकृतीचं निरीक्षण केलं की तुमच्या नक्की लक्षात येईल की आपण काय करतोय ते. परत आता एक टाका आपण खाली उतरतो, हे बंद करतो, परत एक टाका आपण वर चढतो, हा एक चौकोन आणखीन वर चढला आणि इथे आपण हे बंद केलं की हे बघा, हे तुमच्या लक्षात येईल की 1 2 3 4 इथे आपण एक टाका घालून इथून परत 1 2 3 4 आणि आता इथून परत आपल्याला खाली उतरायचं आहे. खाली उतरताना एक टाका धरून वर चढलो आहे, तसंच इथे एक टाका खाली घ्यायचा आणि इथे बंद करायचा. इथे हा दोरा वर पाहिजे. एक चौकोन वर चढतो, 2 चौकोन खाली उतरतो, असं हे डिझाईन आहे. आता आपण 2 चौकोन खाली उतरायचे आहेत. दोरा खाली ठेवायचा आहे, एक चौकोन वर चढायचा आहे, तो बंद करून परत एक चौकोन खाली उतरायचा आहे, एक चौकोन वर चढायचा, दोरा खाली आहे, वर चढताना दोरा खाली पाहिजे, खाली उतरताना दोरा वर पाहिजे, हे तत्त्व लक्षात ठेवायचं, नाहीतर मग उसवायची वेळ येते. आपण हे मोजू शकतो, 1 2 3 आणि 4 असं झालेलं आहे. आता 4 झाल्यानंतर परत इथे हा जसा घातला आहे तसा इथे हा टाका घालायचा आहे आणि आपल्याला परत वर चढायचं आहे. हे आपण बंद केलं इथे आणि आपण आता परत वर चढायला सुरुवात करायची. एक चौकोन सोडून वर चढायचं, परत हा बंद करून एक चौकोन खाली उतरायचं, परत एक चौकोन आपल्याला वर चढायचं आहे. हे बघा, हे असं दिसतं. आपण खाली वर करत येतोय. परत परत डिझाईनकडे लक्ष ठेवलं तर तुम्हाला हे सोपं वाटेल आणि एक दोनदा करताना चुकलं तरी हरकत नाही, पण चुकल्याने आणखीन जास्त पक्क लक्षात येतं. त्यामुळे चुकल्याने काही फरक पडत नाही, आपण परत करू शकतो. हे बघा, इथे आपण हे बंद झालं. ह्या ओळीने ह्या लाईनीमध्ये बंद व्हायला पाहिजे आणि इकडे ह्या लाईनीमध्ये आलं पाहिजे, तर आपण बरोबर आहोत असं समजायचं. आता इथून आपण परत खाली उतरायला सुरुवात करायची. एक चौकोन वर चढायचा, बंद करायचा, एक चौकोन खाली उतरायचा, एक चौकोन वर चढायचा, बंद करायचा, एक चौकोन खाली उतरायचा, एक चौकोन वर चढायचा, 1 2 3 4. हे बघा, हे असं डिझाईन येतं. आता आपण याच्या पुढची ओळ बघूया. आता इथे बघितलं तर हे पहिलं घातलेलं आहे, याच्यानंतर 1 2 3 4 5व्या चौकोनात आपण गेलो आहे आणि 5व्या चौकोनातनं वर जाऊन हे खाली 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 उतरतो आहे आपण. तर आपण इथे आता 5व्या चौकोनात आपण सुरुवात केली आहे.
आणि आपण वर जायचं आहे. आपण जेव्हा लोकरीचं काम करतो तेव्हासुद्धा आपल्याला असं मोजत मोजतच जावं लागतं, त्यामुळे ह्यात खूप कठीण आहे असं काही नाही. हे आपण सहज करू शकतो. एक चौकोन खाली उतरलो. आता एक चौकोन वर चढायचा. परत एक चौकोन सोडून एक चौकोन खाली. इथे हा बंद केला आपण. इथे एक चौकोन खाली उतरलो. वर चढलो परत. एक चौकोन खाली परत उतरणार आपण. चढताना आपल्याला मध्ये बंद न करता वर चढावं लागतं, त्यामुळे आपण वर वर चढत जातो. हे बघा, हे असं डिझाईन येत जातं. डिझाईन बरोबर येत आहे की नाही हे पण आपल्याला कळत जातं, कारण जर बरोबर आलं तर आपल्याला हे चौकोन बरोबर बंद होताना दिसतात, नाही तर आपलं काहीतरी चुकतं आहे हे पण कळतं आणि आपण तेवढंच उसवून परत करू शकतो. आणि हा निळा रंग आणि हा पांढरा रंग असं कॉन्ट्रास्ट दिसत जातो आणि त्यामुळे मजा येते. आता इथून आपल्याला परत खाली उतरायचं आहे. हे तुम्ही बघितलं तर ह्या टोकाशी हे टोक आलं की हे बरोबर आहे असं आपल्याला कळतं. हे बघा, ह्या टोकाशी हे टोक आलं म्हणजे हे चढ उतार आपले बरोबर होत आहेत असं लक्षात येतं. तसं जर होत नसेल तर आपण कुठेतरी चुकतोय असं बघून ते आपण दुरुस्त करू शकतो. उसवल्याशी कारण नाही, तर बाकी काही आपलं कापड फुकट जात नाही किंवा काहीच होत नाही. डिझाईन कळलं की बरोबर होतं. एक सिंपल हे एक आपण सोडून जातो आणि एक चौकोन वर चढतो, त्यामुळे उंच सखल आपल्याला जे डिझाईन मिळतं त्याची गंमत ती आहे. हे असं आपण वर करू शकतो आणि हे डिझाईन पूर्ण असं पुरं करू शकतो. आता ही जी लाईन आहे ती परत आपण खाली घातली की खाली इथे पण आपल्याला हा निळा रंग दिसतो, तो कसा ते आपण बघूया. आता इथे बघितलं तर इथून आपल्याला मोजायला सुरुवात करायची आहे. 1 2 3 4 5. इथून सुरुवात करायची आहे, तर इथून 1 2 3 4 5 इथे सुरुवात करायची आहे. इथून आपण आता सुरुवात करणार आहोत आणि ही सरळ लाईन घालायची आहे. जशी आपण वर घातली तशी ही सरळ लाईन घातल्यामुळे त्याला एक नीटनेटकेपणा येतो. ही अगदी सरळ लाईन घालायची आहे आणि हा निळा चौकोन वर येतोय, तो मात्र वर येतोय की नाही हे आपण बघून घ्यायचं. त्याच्यासाठी आपल्याला चौकोन मोजून घ्यावे लागतात, तरच ते डिझाईन बरोबर येतं. हे बघा, ही सरळ लाईन घातल्यामुळे हे ब्लू बरोबर यायला लागलं. ते पूर्ण केलेलं डिझाईन मी आता दाखवते. हे बघा, हे पूर्ण केलेलं डिझाईन असं दिसतं आणि ही वेगळी शोभा येते याची, कारण हा ब्लू रंग, हा डार्क ब्लू आणि हा मधला पांढरा असं हे कॉम्बिनेशन छान दिसतं. तसंच आणखी एक हे डिझाईन असं झालेलं आहे. ह्यात मी पांढरा वरती आणि पिंकमध्ये ठेवलेलं आहे आणि हे ओपन जे राहतात ते ओपन दिसून नयेत म्हणून ह्याच्यावर परत मी टाके घालून घेतलेत, त्यामुळे हे असंच्या असं इस्त्री करायला चांगलं होतं आणि हे तुम्हाला सहज करता येईल. तर ह्याची एक वेगळी गंमत दिसेल. थँक्यू. तुम्हाला आजचा स्मॉकिंगचं डिझाईन नक्कीच आवडलं असेल, तर तुम्ही नक्की मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे पुढची डिझाईन्स तुम्हाला लवकर लवकर बघायला मिळतील. आता हे डिझाईन तुम्हाला कुठे करायचं ह्याचा प्रश्न पडेल.
आणि कुठे जागा सोडायची, किती करायचं हे कळण्यासाठी मी स्मॉकिंगवर एक सबंध पुस्तक लिहिलं आहे आणि ते डू इट युअर सेल्फसारखं आहे आणि त्यामुळे ती डिझाईन्स बघून तुम्ही हवे तेवढे कपडे शिवू शकाल आणि आपला आनंद मिळवू शकाल. तर आपण लवकरच भेटू पुढच्या डिझाईनसाठी.